मॉर्निंग गावाल्यानू कसे आसास? बरे आसास मा? आज आमच्या कंपनीची पिकनिक चालली आहे 2 दिवस. आम्ही कर्जतला चाललो आता. कर्जतला आवीज विलेज म्हणून रिसॉर्ट आहे. ते जातोला आम्ही एन्जॉय करतो. घरात पण सगळ्यांची जोरदार तयारी चालू आहे. आता चेडू जाताला पुढे तिकीट काढू सगळ्यांचे ट्रेनचे. मग आमची पूर्ण टीम जातली या पिकनिकला. तुम्ही पण एन्जॉय करा. आणि पिकनिकमध्ये अट्रॅक्शन असतली नानी आजी, तिला तुम्ही सगळेजण ओळखता. आज नानी आजी एक एक नवीन नवीन प्रयोग करून तुमका दाखवतले आहे पिकनिकला. चला मग एन्जॉय करूया पिकनिक. ओके आणि बघा तुमची नानी आजी तयार झाली आहे. बघा पिकनिकला कशी एक्साइटेड हात दाखवता. बघा बघा नानी आजी बघा काय ते बघा डान्स आताच डान्स करता. आज काय ऐकूची नाही पिकनिकमध्ये 2 दिवस मजा करतली या. बघा बघा कशी गालावर लालेली आहे दादी आजीच्या. ऐसर बघा ऐसर हे बघा बघणच नाही. अरे उठान गेली ते बघा लाजान. डोंबिवली स्टेशनला आता आम्ही इलो. आता ऐकून आमची पिकनिक चालू झाली आहे. सगळी आमची टीम आहे. अजून बाकीची माणसं येऊची मग आलो का सगळं गोंधळ चालू होतो. त्या गोंधळ घातला गोंधळ एक माणूस येत आहे. बघा कर्जतमध्ये इला असतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जतचं वडापाव भरपूर फेमस आहे. इला असतं खाऊकच होय मगच पिकनिकला तरी सुरुवात होता. तर आता आम्ही कर्जतचं वडापाव सगळेजण खातो. बघा सगळे बघा हे बघा आमची माधुरी दीक्षित नानी आजी कशी खाता बघा. बघा बघा नानी आजी बघा कशी वडापाव खाता बघा. ही बघा लेडीज गँग बसलेले गाडीत कोंबून एकामेकाला रिसॉर्टकडे जाण्यासाठी एकदम एक्सायटेड आहेत. आवाज त्यांचा आता ते बघा कसे ओरडत आहेत. हा बघा आमचा छोटा श्री. काय कर श्री. इलो आम्ही शेवटी अवीस फार्मवरती. बघा हे कॉटेज असत. हे आजचं वुडन कॉटेज आहे. आता असं टेंट असत. बाकीची आमची टीम सगळी रेवाची खाली असा. चला तुमका हळूहळू दाखवते. जेव्हा मागना एकदम फ्रेश वाटतं आहे सर. असं वाटतं गावा गेलो परत. मुंबईपासून थोडा लांब हा. बरा वाटतं पण मस्त हा एकदम गावच्या सारखा. मस्त झाडं हिरवळा. नेमकं आज पाऊस पण नाही त्यामुळे स्विमिंग पूलमध्ये पण मजा येतली आहे. अरे बघा लेक हा पाण्याचे आहे. तर आमका बोटिंग पण करून भेटते नंतर. हे कॉटेज सगळे आमची टीम सगळी धडे हा. सगळे लेडीज आतमध्ये आहेत. हे बघा कसे भुतारके असतात. हे बघा अर्धी इथे अर्धी टोळी आमच्या हेसर हा. हे बघा एक छोटू असा आमच्याकडे कळलं का श्री असा. एक आहे बाहेर हवा घेते. एक बाहेर हवा घेता. वाकून वाकून बघता धडे. बघा काय व्ह्यू हा एकदम भारी वाटता. आमचं नेमका एसीच चालत नाही. अशा प्रकारे ही आपली रेवा हार्बर रेमेडीजची क्रिकेट टीम क्रिकेट खेळत आहेत. मिस्टर शैलेश कदम कंपनीचे MD बॅटिंग करत आहेत. ट्रेनर बॉलिंग टाकतायत. और ये छक्का. मारला की आउट.
आणि हे राजेश गुरम भांडत आहेत, दोन एमडी भांडत आहेत, बॅटिंग वरून भांडत आहेत. और ये फोर गॉगल काढा. बघ तुला वाईट आणून दिली आहे, तुला बघत राहता येणार नाही. हो अरे वा, संतोष सर उठला तर दोन्ही जात नव्हत्या दोन्ही साईडला पिचिंग चालू केली. आता इकडचं जाणार नाही, आता तिकडे गेला ना. आता तुम्हाला तिकडे सर्व वाटतं ते जरी जोरात म्हणता हिला लावून जाईल बॅक सगळा बॅट निघतो मारो स्विमिंग मध्ये चाललो बघा. स्पेशल नानी आजीचा स्पेशल ड्रेस बघा. आता तेव्हा नानी आजी बघा फॉर्म मध्ये असा डान्स कर आजे, फुल बसूनच कर बघा. नानी आजीचा डान्स बघा, बसूनच कर. नानी आजी चली या पाण्यात थांबा. हो बे नानी आजी आता येते. आजीचं आगमन होत आहे. हो आजी तर आवाज बघतोय मी, बघतोय हो उठा आता, जाऊचं नाही घरात. चला संपली पिकनिक, आता घरात जाऊचं. हयात रावाचा जाऊचं नाही घरात. मुंबई नकोशी झाली. कंटाळा अरे गुड मॉर्निंग गावाला कसे असास. आवाज बसलो स्विमिंग करून. आता निघतलो आम्ही थोडं आणि मजा केलो. बघा कॉटेज सगळे स्वतः वर झोपले, खाली टाकले, स्वतः मजा केल्या वरती. सासूबाई बघा तयारी झाली बघा. नानी आजी तयार असा परत जाऊ. बरं वाटतं का गावासारखं ना, हा सारं झाडं बिडं असतं कसं मस्त झाडाची मजा कसलं झाडा मजा केलंस काल पाण्यात. पाणी असं निर्मळ हानपान असं नाही. पाणी निर्मळ पाणी, पाणी निर्मळ काय बाईच्या पाणी खारा पाणी नळाच्या पाणी. बाकी रूम कसं रूम बरा रूम असतो ना, गावच्या सारखं आहे ना मस्त. घेऊन बरा तर तुका फिरवून अरे असं फिरवून. गावाला मग आमची आता पिकनिक संपलेली आहे. सकाळचा नाश्तो झालो. नाश्तो पण याचं भारी आहे, जेवण पण भारी असं. भरपूर मजा केलं. त्याच्यावर एक ब्रिज आहे, त्याच्यावर पण आम्ही फोटो बिटो काढलो. आता सगळे आम्ही घराकडे
थोड्या वेळाने आता निघतं लोक गेले. रूम वगैरे मस्त आहे, वातावरण पण यायला मस्त आहे. विकेंडला आला तर थोडं कॉस्टली आहे, मध्ये आला तर पर हेड 1500 रुपये घेतात. त्यात सगळा लंच डिनर बिनर सगळं असतं. बाकी तुम्ही दिवसभर बघलात आम्ही किती एन्जॉय केलं आहे. ओके चला बाय.